Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is the third lecture about the chapter angle and their measurement. In the previous lecture, we have discussed certain terms. I will tell you what we have discussed in the previous lecture. We have done something called coterminal angles, right? Coterminal angles. Then second term that we discussed was quadrantal angles, coterminal angles, then quadrantal angle, and also we have seen angle in a quadrant. Angle in a quadrant. What are these things? I will explain in 1 or 2 minutes. See, these coterminal angles means these are angles with different measures. त्यांची measures वेगवेगळी असतील, but their terminal arm is same. इनिशियल आर्मचा प्रश्नच येत नाही. आता आपण असं म्हणतो आहोत ना नेहमी, आपण काय स्टडी करतो आहोत तर अँगल्स इन स्टँडर्ड पोझिशन. वी आर स्टडिंग अँगल्स इन स्टँडर्ड पोझिशन. व्हॉट डू यू मीन बाय अँगल इन स्टँडर्ड पोझिशन? आपण कुठलाही अँगल घेतला की त्याला एक इनिशियल आर्म, टर्मिनल आर्म आणि व्हर्टेक्स अशी सिच्युएशन असते. हा समजा मी अँगल घेतला तर हा इथे समजा हे असं रोटेशन आहे, तर दिस इज इनिशियल आर्म ओ ए आणि दिस इज टर्मिनल आर्म ओ बी. सो इनिशियल आर्म रोटेट्स इन अँटी क्लॉकवाइज डिरेक्शन टू अटेन द पोझिशन ओ बी. सो वी गेट अँगल. ओके. सो हा जो टर्मिनल आर्म आहे तो कोणत्या क्वाड्रंटमध्ये आहे त्यानुसार आपण म्हणणार क्वाड्रंटल अँगल. आणि आपण अँगल इन स्टँडर्ड पोझिशन म्हणजे काय म्हटलं तर आपले जे एक्स आणि वाय ॲक्सिस आहेत युज्युअल, आय विल एनलार्ज दिस. सी, आपण नेहमी एक्स आणि वाय ॲक्सिसचा विचार करत असतो. वी आर वर्किंग इन अ कोऑर्डिनेट प्लेन. सो दीज आर एक्स अँड वाय ॲक्सिस. Now we have discussed all this previously, but as a part of this lecture I will revise whatever was done in previous lecture. तर हे इथे तुमचं ओरिजिन आहे. इनिशियल आर्म हा अलॉंग असा आहे, समजा हा इथे ए आहे आणि मग हा इथे टर्मिनल आर्म आहे बी ओ बी. म्हणजे ए ओ बी हा जो अँगल झाला त्याचा व्हर्टेक्स कुठे आहे ओरिजिन, आणि त्याचा इनिशियल आर्म हे असं रोटेशन आहे अँटी क्लॉकवाइज डायरेक्शन. इनिशियल आर्म कुठे आहे तर पॉझिटिव्ह डायरेक्शन ऑफ एक्स ॲक्सिस. अशा अँगलला आपण म्हणतो अँगल इन स्टँडर्ड पोझिशन. त्याचा टर्मिनल आर्म कुठे आहे इथे फर्स्ट क्वाड्रंटमध्ये आहे, म्हणून आपण म्हणणार की अँगल इन फर्स्ट क्वाड्रंट. ओके. सपोज यू हॅव अ अँगल वेअर द टर्मिनल आर्म इज इन से सेकंड क्वाड्रंट लाईक दिस. सेकंड क्वाड्रंट हा अँगल समजा दिस अँगल. नाव दिस इज अँगल इन सेकंड क्वाड्रंट. त्यामुळे हे अँगल इन अ क्वाड्रंट, अँगल इन अ स्टँडर्ड पोझिशन वी डिस्कस्ड. क्वाड्रंटल अँगल म्हणजे काय, समजा अँगलची मेजर्स असतील 90 डिग्रीज, 180 डिग्री, 270 डिग्रीज. थोडक्यात काय, यांचा टर्मिनल आर्म कुठे असणार तर एकतर तो एक्स ॲक्सिसवर असेल किंवा वाय ॲक्सिसवर असेल. आता समजा मी -90 डिग्रीजचा अँगल घेतला म्हणजे हा असा असणार -90. मायनस म्हटल्यावर क्लॉकवाईज, आणि मग हा इनिशियल आर्म इथे आहेच आपला फिक्स, व्हर्टेक्स पण हा फिक्स्ड आहे, पण त्याचा टर्मिनल आर्म कुठे येईल निगेटिव्ह डायरेक्शन ऑफ वाय ॲक्सिस. ही जी डायरेक्शन आहे ना ती वाय ॲक्सिसची निगेटिव्ह डायरेक्शन आहे. सो व्हॉट यू विल से दिस इज अ क्वाड्रंटल अँगल. म्हणजे काल मी काय सांगितलं, क्वाड्रंटल अँगल आहे की नाही हे कसं ओळखायचं तर त्याचं जे काही मेजर आहे त्याला 90ने भाग जातो. 90च्या पटीत असणार ते. थोडक्यात 90, 180, 270, 360, 450, 540 एटसेट्रा एटसेट्रा. हे सर्व दे आर डिव्हिजिबल बाय 90. दोज मेजर्स आर डिव्हिजिबल बाय 90, म्हणून ते क्वाड्रंटल अँगल्स. मग ते पॉझिटिव्ह असतील, निगेटिव्ह असतील, व्हॉट एव्हर. व्हॉट वी आर इंटरेस्टेड, वेअर इज द टर्मिनल आर्म ऑफ दॅट अँगल. इफ इट इज ऑन ॲक्सिस देन यू विल से इट इज क्वाड्रंटल अँगल. आणि मग को टर्मिनल अँगल्स म्हणजे काय, साधं आहे. समजा तुम्ही 30 अंशाचा कोन घेतलात, म्हणजे मी एक वेगळी डायग्रॅम काढतो पटापट की इथे मी समजा हे एक्स वाय ॲक्सिस घेतले. ओके. नाव सपोज आय टेक अ अँगल
हुज मेजर इज से 30 डिग्रीज, हे असं असतील काहीतरी, हा अँगल. ओके, मेजर इज 30 डिग्रीज. परंतु मी पूर्ण एक रोटेशन घेतला आणि पुन्हा मी 30 पर्यंत वर गेलो तर ह्याचं मेजर किती होणार आता, 390 अंश. मग हे जे दोन अँगल्स आहेत यांच्या बाबतीत काय झालं, देअर टर्मिनल्स आर्म्स आर इक्वल बट देअर मेजर्स आर डिफरंट. एकाचं मेजर 30 डिग्रीज आहे, दुसऱ्याचं 390 डिग्रीज आहे. सो असे अँगल्स की ज्यांची मेजर्स वेगवेगळी आहेत परंतु टर्मिनल आर्म तोच आहे, त्याला आपण को टर्मिनल अँगल्स असं म्हणतो. एवढ्या गोष्टी आपण पहिल्या 2 लेक्चर्समध्ये डिस्कस केल्या. पॉझिटिव्ह कधी असतं अँगलचं मेजर, निगेटिव्ह कधी असतं, डायरेक्टेड अँगल म्हणजे काय, इनिशियल आर्म म्हणजे काय, अँगल इन स्टँडर्ड पोझिशन म्हणजे काय, या सर्वच गोष्टी. आणि व्हॉट एव्हर यू विल स्टडी नाव इन फ्युचर वी आर गोइंग टू यूज अँगल्स इन स्टँडर्ड पोझिशन. सो वी मस्ट हॅव अ थरो आयडिया ऑफ दीज इश्यूज. ओके, सो दिस इज व्हॉट इज डिस्कस्ड इन प्रिव्हियस लेक्चर्स. Okay, now what? Now the thing is we have to understand what are the measures of angles. Amount of rotation बघा इथे लिहिलेलं आहे, the amount of rotation from the initial ray OA. आता ह्या डायग्रॅममध्ये बघा हा इनिशियल रे आहे OA आणि तो रोटेट होतोय, डायरेक्शन बघा अँटी क्लॉकवाईज डायरेक्शनमध्ये रोटेट होतो आहे. किती अंशातून x. द अमाऊंट, ते रोटेशन किती झालं तर x झालं, बरोबर ना. द अमाऊंट ऑफ रोटेशन फ्रॉम द इनिशियल रे OA टू द टर्मिनल रे OB गिव्स द मेजर ऑफ अन अँगल AOB. इट इज मेजर्ड इन 2 सिस्टीम्स. नाउ दिस इज न्यू थिंग दॅट यू हॅव टू लर्न. आत्तापर्यंत तुम्ही काय केलं की तुमचे जे सर्व अँगल्स होते ते तुम्ही डिग्रीज, किती डिग्रीज आहेत, 30 डिग्रीज, 60 डिग्रीज, 45 डिग्रीज, 90 डिग्रीज, दिस इज व्हॉट यू आर टेलिंग. बट दॅट इज वन मेजर, वन वे ऑफ मेजरिंग अँगल. तिथे 2 सिस्टीम्स आता तुम्हाला शिकायच्या आहेत. बघा इथे सर्क्युलर सिस्टीम ज्याला रॅडियन मेजर्स म्हणतात आणि सेक्सागेसिमल सिस्टीम. सी दीज आर व्हॉट आर दीज 2 systems of measuring angle. Okay, so we will say here 2 systems कशाच्या, of measuring angle, of measuring angle. What is first? It is डिग्री मेजर, जे आपण आत्तापर्यंत वापरलं त्यालाच म्हणतात सेक्साजेसिमल सिस्टीम. सेक्साजेसिमल, गेसिमल पण म्हणतात काही ऑथर्स, काही लोक. सेक्सागेसिमल सिस्टीम. व्हॉट इज दिस? दिस इज युज्युअल, तुम्ही जे आत्तापर्यंत वापरत आलात ती डिग्री मेजर. आणि दुसरी आहे ती सर्क्युलर सिस्टीम, त्याला म्हणतात सर्क्युलर सिस्टीम. ओके, and this is called radian measure. radian measure. मग आता काय आहे हे आपण जरा डिस्कस करूया. ओके, आणि मग आपल्याला एखादा अँगल डिग्रीमध्ये असेल तर तो रॅडियनमध्ये करता येतो का, रॅडियनमधला असेल तर तो डिग्रीमध्ये करता येतो का, त्याला म्हणतात कन्व्हर्शन फॉर्म्युले. डिग्री टू रॅडियन अँड रॅडियन टू डिग्रीज. दॅट ऑल्सो वी विल डिस्कस. सी नाउ व्हॉट हॅज हॅपन्ड हियर, आय विल एनलार्ज दिस. काय करतो बघा आपण की हे जे आपलं डिग्री मेजर आहे त्याच्यामध्ये जनरली काय असतं बघा की एक सर्कल समजा आहे. ओके, तर तुम्हाला एक माहिती आहे की आता समजा इथे तुमचं सेंटर आहे, हे सपोज सेंटर आहे अँड से दिस इज रॅडियाय. ओके, दिस इज रॅडियाय, दिस इज सपोज O. A is the point on the circle, OA is the radius of the circle, R समजा. Now you know that when this circleचं मेजर किती असतं, you know measure of the circle is 360 degrees. एक पूर्ण रोटेशन म्हणजे 360 अंश, आपल्याला माहितीच आहे. मग आपण आता काय म्हणतो आहोत की ह्या सर्कलचे म्हणजे आपण हे जे आहे ना हे एक पूर्ण रोटेशन म्हणजे 360. म्हणजे आपण काय करतो की हे जे परिघ आहे त्याचे असे 360 भाग करतो आपण. म्हणजे असं इथे एक काहीतरी पॉईंट घेणार मी, इथे असा समजा हे घेतलं मी, हे असं जॉईन केलं, हे खूप मोठं झालं. असे 360 भाग आपण करणार, सर्कलचे 360 भाग करणार आपण इथून असे. आणि त्या प्रत्येक भागाचं मेजर किती आहे तर 1 डिग्री. सी व्हॉट दे हॅव रिटन हिअर.
See now, sexagesimal system of this. See what is written. In this system, the unit of measurement of angle is a degree. One rotation angle is divided into 360 equal parts. बघा, रोटेशन अँगल याचा अर्थ काय? वन रोटेशन अँगल म्हणजे ओ ए जो आहे ना, त्याचं एक पूर्ण रोटेशन झालं तर त्याला किती डिग्रीज मधून तो अँगल झाला असं म्हणणार? किती डिग्रीजचा अँगल आहे म्हणणार आपण? 360. मग त्याचं वन रोटेशन अँगल इज डिवायडेड इंटू 360 पार्ट्स. बघा, वन रोटेशन अँगल इज डिवायडेड इंटू 360 इक्वल पार्ट्स. द मेजर ऑफ इच पार्ट इज कॉल्ड ॲज 1 degree अँगल. 1/360th part of one complete rotation is called 1 degree. ही डेफिनिशन बघा. 1/360th part 1/360 म्हणजे 360वा भाग कशाचा? ऑफ वन कंप्लीट रोटेशन. आपणाला लहानपणापासून हे माहिती आहे, जेव्हापासून तुम्ही हे अँगल्स वगैरे शिकलात, की एक पूर्ण रोटेशन म्हणजे 360. मग त्याचे आपण 360 भाग केले. कसे? समान. बघा, त्यातला महत्त्वाचा इश्यू काय आहे? इक्वल पार्ट्स. तर त्यातला कुठलाही एक पार्ट जर घेतला, आता समजा मी असं ॲश्युम करतो की हा एक पार्ट आहे त्याचा, असे 360 भाग होणार. असं हे जरा मोठाच दिसतोय तो, पण ठीक आहे. मग ह्याला आपण 1 degree असं म्हणणार. म्हणजे 1 degreeची डेफिनेशन काय झाली? 1/360th पार्ट ऑफ वन कंप्लीट रोटेशन. आय होप यू अंडरस्टूड. मग 90 पार्ट्स केले तर तो 90 अंशाचा कोन झाला. 180 पार्ट्स त्यातले घेतले तर 180 अंशाचा कोन झाला. असा तो इश्यू आहे. 1 डिग्री म्हणजेच काय? तर एक कंप्लीट रोटेशन जे असतं त्याचं आपण 360 समान भाग करणार. त्यातला प्रत्येक भाग म्हणजे 1 डिग्री. समजलं तुम्हाला? सो इट इज नॉट डिफिकल्ट टू अंडरस्टँड. ठीक आहे. Now what? After that, बघा, मग 1/60th पार्ट ते झालं. म्हणजे आपण आता काय म्हटलं बघा, 1/360th पार्ट आपण असं म्हटलं ना आता, 1/360 60th पार्ट इज 1 degree. ओके. आता याची पुन्हा आपण 360 भाग केले. जसं आपण घड्याळाच्या माध्यमातून म्हणत असतो की तास, मिनिट आणि सेकंड्स, तसं ह्या डिग्रीचे पुन्हा 60 भाग करतो आपण. त्याला मिनिट म्हणायचं. आणि त्याचे पुन्हा 60 भाग केलेत की त्याला सेकंड्स म्हणतात. बघा इथे दिलंय. म्हणजे आपण आता असं म्हणणार 1/60th पार्ट. ओके, आय विल एनलार्ज दिस. इथे देतो मी 1/60th पार्ट ऑफ 1 degree is called 1 minute and it is denoted by 1 dash. आणि 1/60th part of 1 minute is called 1 second. ओके, and denoted by 1 double dash. म्हणजे आता आयडिया आय थिंक इट इज क्लिअर टू यू. एक आपण पूर्ण रोटेशन घेतलं तर तो जो काही अँगल तयार होतो त्याचे समान 360 भाग केले आपण, तर त्यातला एक भाग म्हणजे 1 डिग्री. बघा, 1/360th पार्ट ऑफ 1 degree. 1/360th part of one rotation, full rotation, complete rotation angle is 1 degree. ओके. त्याचे पुन्हा मी 60 भाग केले तर प्रत्येक भागाला मी म्हणणार 1 मिनिट. त्याचे पुन्हा 60 भाग केले कुणाचे? त्या 1 मिनिटचे. तर प्रत्येक भाग म्हणजे 1 सेकंद. त्यामुळे ही जी आपली सिस्टीम आहे याला म्हणतात सेक्सागेसिमल सिस्टीम किंवा डिग्री मेजर. पुन्हा एकदा लक्षात घ्या, एक पूर्ण रोटेशन म्हणजे 360 डिग्रीज असं आपल्याला माहितीच आहे. त्या पूर्ण रोटेशन अँगलचे आपण समान 360 भाग करायचे. म्हणजे एक भाग म्हणजे 1 डिग्री.
त्याचे पुन्हा 60 भाग केलेत एका डिग्रीचे, की जो काही अगदी मायन्यूट अँगल तो आपल्याला नेकेड आईजने दिसणारही नाही, दॅट इज कॉल्ड 1 मिनिट. आणि त्याचेही पुन्हा 60 भाग केलेत तर जो आणखी नॅनो अँगल असं म्हणू आपण तयार होईल, दॅट विल बी कॉल्ड ॲज अ 1 सेकंड. म्हणजेच काय झालं, एका डिग्रीचे 60 भाग करा म्हणजे तुम्हाला मिनिट मिळेल, त्याचे पुन्हा 60 भाग करा म्हणजे सेकंद मिळेल. म्हणजे 1 सेकंद म्हणजेच काय, एका डिग्रीचा 360वा भाग, विच इज व्हेरी मायन्यूट अँगल. ओके, सो आय होप यू अंडरस्टँड. अँड दिस इज वॉट वी आर ऑलवेज युझिंग. दिस सिस्टीम वी आर युझिंग इन अवर up to 10th standard you used, and now also onwards you will use this system. It is not that whenever you learn something new, previous is gone totally. It's not so. Degree and radian, both measures are used to denote the measure of an angle. Okay, so this is about degrees. This is about sexagesimal system of measuring the angle. Now we will proceed further and see what is radian measure. सर्क्युलर सिस्टीम. म्हणजे इथे त्यांनी एक टेबल दिलेलं आहे तुम्हाला की 1 म्हणजे काय होतंय बघा, 1 डिग्री म्हणजे 60 मिनिट्स आणि 1 मिनिट म्हणजे 60 काय डिग्रीज, 60 सेकंड्स, राईट. सो एका डिग्रीचे 60 भाग केले, एक भाग म्हणजे 1 मिनिट, त्या मिनिटाचे पुन्हा 60 भाग केले की एक भाग म्हणजे 1 सेकंद. ओके, आणि मग आपल्याला माहिती आहे 1 रोटेशन अँगल म्हणजे 360 डिग्रीज. ओके, स्ट्रेट अँगल 180 डिग्रीज, सरळ कोन ज्याला आपण मराठीत म्हणत होतो, राईट अँगल म्हणजेच काटकोन त्रिकोण 90 डिग्रीज. ऑल दिस थिंग्स वी नो. दिस इज अवर डिग्री मेजर. आता रॅडियन मेजर म्हणजे काय बघा. नाव दिस इज व्हॉट न्यू थिंग दॅट यू आर गोइंग टू लर्न. सो फॉर दॅट आय विल ड्रॉ द फिगर. 1 सर्कल आय विल ड्रॉ. ओके, अँड से दिस इज द सेंटर ऑफ द सर्कल, अँड फ्रॉम दॅट you will draw say radius. Okay, from this center of the circle, this is suppose radius. Now radius will have certain length, say r. Okay, what now you are going to do is you are taking arc of the circle whose length is equal to r. circle चा arc घेणार तुम्ही असं समजा इथपर्यंत. ही जी आर्क लेंथ आहे ती जर रॅडियस एवढी असेल आर्क लेंथ, तर त्या आर्कने सेंटर बरोबर केलेला जो अँगल असतो हा इथे, ओके, अँगल मेड बाय द आर्क ऑफ द सर्कल हुज लेंथ इज इक्वल टू रॅडियस ऑफ द सर्कल ॲट द सेंटर, हा जो अँगल आहे याला म्हणतात 1 रॅडियन. बघा, दिस इज रॅडियन मेजर. नीट समजावून घ्या काय आपण करतो आहोत ते. आपण एक सर्कल घेतलं, सर्कलला रॅडियस असणार, काही असेल ती 6 असेल, 7 असेल, 10 असेल, 100 असेल, व्हॉट एव्हर इट मे बी. ना व्हॉट यू डू इज टेक आर्क ऑन द सर्कल हुज लेंथ, आर्क लेंथ आपण माहिती आहे आपल्याला, आर्क लेंथचा फॉर्म्युला एटसेट्रा ऑल दॅट वी नो. तर आर्क लेंथ आपण एवढी घ्यायची, म्हणजे असा आर्क घ्यायचा की ज्याची लेंथ रॅडियस एवढी आहे. मग समजा हा तो आर्क आहे, इथे समजा हे सेंटर ओ आहे, हा आर्क आहे समजा AC हा समजा आर्क आहे, म्हणजे ACB is an arc of the circle. Okay, and what is happening about that arc of the circle? Length of arc ACB is equal to radius r of the circle. Then angle subtended at the center, angle subtended at center by this arc ACB in our diagram. Then angle subtended at center by this arc ACB is of measure 1 radian. 1 radian. आणि ते कसं डिनोट केलं जातं, C. रॅडियन म्हणजे त्याची खूण C, डिग्रीजमध्ये गोल असायचा आपला सर्कल एक, इथे 1 रॅडियन. सो रॅडियन अँड रॅडियस ही सिमिलॅरिटी एक लक्षात ठेवा. वी शुड फाइंड वेज टू रिमेंबर द थिंग्स. रॅडियन हॅज समथिंग टू डू विथ रॅडियस, अँड व्हॉट इज दॅट समथिंग टू डू?
सर्कलवर आपण असा आर्क घेणार की ज्याची लेंथ रॅडियस एवढी आहे आणि त्या आर्कने सेंटर बरोबर जो अँगल सबटेंड केलेला असतो त्याचं मेजर म्हणजे 1 रॅडियन. सो दिस इज व्हॉट रॅडियन मीन्स. सी हिअर, दिस इज व्हॉट दे मीन बाय रॅडियन. ओके, सी, this is radius, arc of the circle, its length is also r, and then whatever angle is subtended with the center, it is called 1 radian. I hope you understand this. ओके, आता काय करायचं आहे बघा आपणाला की ह्या दोन गोष्टींमधलं मेजर आपणाला मोजायचं आहे. म्हणजे काय आहे, व्हॉट इज द व्हॉट आय कॅन से, व्हॉट इज द relation between degree measure and radian measure. This is what we want to learn. आणि त्याचा फॉर्म्युला आहे डायरेक्टली. आपणाला हे सर्व त्यातून त्या फॉर्म्युल्यांमधूनच ते समजू शकतं. इट इज व्हेरी सिम्पल, नथिंग डिफिकल्ट इन दॅट. ओके, तर कन्व्हर्शन फॉर्म्युले आय विल राईट अँड देन वी विल वाइंड अप दिस लेक्चर. सो दिस इज नाव, वी विल एनलार्ज दिस. This is what you understood now, right? 1 radian means what? That is understood. Now conversion formulae. आता ह्याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या की व्हॉट वी हॅव टू रिमेंबर इज पाय रॅडियन्स इज सेम ॲज 180 डिग्रीज. 180 डिग्रीज म्हणजेच पाय रॅडियन्स. जॉमेट्रिकली तुम्ही ते सिद्ध करू शकता. आपल्याला माहिती आहे 180 डिग्रीज रोटेशन म्हणजे आपण तो हाफ अँगल घेणार, बरोबर ना. मग युनिट सर्कल जर असेल तर ते सर्व ठीक आहे. म्हणजे कसं आहे बघा की तुम्ही जर 180 डिग्रीजचा अँगल घेतलात म्हणजेच तो आपण काय म्हणतो त्याला स्ट्रेट अँगल, बरोबर ना. म्हणजे त्याचं मेजर रॅडियन्समध्ये पाय रॅडियन्स असं आपण लिहिणार. पाय इज इक्वल टू 180 असा एक तुम्ही आता कायम लक्षात ठेवायचं. म्हणून π/2 म्हणजे 90 अंशाचा कोन होणार, π/3 म्हणजे 60 अंशाचा कोन होणार, π/4 म्हणजे 45 अंशाचा कोन होणार, 2π म्हणजे 360 अंशाचा कोन होणार, लाईक दॅट. पाय इज इक्वल टू 180 हे आपल्या मनामध्ये कायमचं आता कोरलं गेलं पाहिजे. पाय रॅडियन्स इज सेम ॲज 180 डिग्रीज. मग ह्यातला कन्व्हर्शन फॉर्म्युला काय आहे? सी, एक्स डिग्रीज जर असेल तर आय वॉन्ट टू कन्व्हर्ट इट इन टू रॅडियन्स. सो फॉर्म्युला इज एक्स इंटू π/180 रॅडियन्स. आणि एक्स रॅडियन्सचं डिग्रीमध्ये जर मला करायचं असेल तर एक्स इज इक्वल टू 1 म्हणजे एक्स रॅडियन्स इज इक्वल टू एक्स इंटू 1/80 180 अपॉन नॉट 1/80 180 अपॉन पाय डिग्रीज. ज्यावेळी मला डिग्रीजचं रॅडियन्समध्ये करायचं असतं त्यावेळी पाय हा न्यूमरेटरला ठेवायचा आणि ज्यावेळी रॅडियन्सचं डिग्रीजमध्ये करायचं असतं त्यावेळी पाय हा डिनॉमिनेटरला ठेवायचा. ॲक्च्युअली पाय आणि 180 हे सेम आहेत. बघा इथे लिहिलं आहे आपण पाय रॅडियन्स इज 180 डिग्रीज. वेगवेगळे मेजर्स आहेत परंतु तो अँगल तोच आहे. सो पाय रॅडियन्स इज 180 डिग्रीज. सो वेनेवर आय वॉन्ट टू कन्वर्ट degree to radian, I will write pi in the numerator and radians to degrees pi in the denominator. Okay, so this is what we have to remember. Okay, so we will continue with this theme in the next lecture. Thank you.